आज आपण खूप छान अशी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे मुलांच्या डब्यासाठी मटकीची उसळ। आणि ती खूप छान होणार आहे आणि घरी तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। ही मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि हिला मी स्वच्छ धुवून पण घेतलेली आहे आणि छान अशी निसून पण घेतलेली आहे। आणि तुम्हाला जर अशी मोड आलेली मटकीची जर माहित नसेल ना तर मी सांगते तुम्हाला। मटकी घ्यायची आणि रात्रभर अशी भिजत ठेवायची आणि भिजल्यानंतर आपण सकाळी उठतो ना त्यावेळेस ती पाण्यात अशी एक चाळण घ्यायची आणि त्या चाळीमध्ये ते ओतून घ्यायची आणि त्याच्यावर झाकण ठेवायचे आणि ते छान अशी दिवसभर मस्त अशी मोड येतात त्याला दिवसभर ठेवल्यावर। कारण मटकीची भाजी म्हणलं तर लहान मुलांच्या आवडीचीच असते आणि महत्त्वाची गोष्ट ती शरीराला खूपच अशी फायदेशीर पण असतात आणि मटकीमध्ये जास्त प्रमाणात प्रोटीन्स अधिक असतात आणि खायला पण चवीला खूपच छान लागते। तर आता काय करायचं पुढे आपल्याला आता या मटकीची आपण छान अशी उसळ करून घेणार आहोत। आता कढईमध्ये आपण तेल ओतणार आहोत। थोडंसं तेल ओतून घ्यायचं आणि तेल गरम करून घ्यायचं। तेल आपलं गरम झालेलं आहे त्यामध्ये आपण जिरी मोहरीची फोडणी द्यायची आणि छान अशी तडतड करून घ्यायची। गॅस हा थोडा मोठा ठेवायचा आणि त्याच्यानंतर आपण लसूण घेतलेला आहे, 2 ते 3 पाकळ्यांनी घेतलेले आहेत, ते अशा कट करून घेतलेले आहेत, ती पण टाकायच्या आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे तो पण टाकायचा आणि त्याला छान असं तडतडून घ्यायचं। आणि हे 2 ते 3 मी कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते पण टाकायचे आणि सर्व आहे ना आपण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आणि गॅस हा थोडा मोठाच ठेवायचा म्हणजे आपलं पटकन असं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं। आणि मटकीची भाजी आहे ना खूपच अशी झटपट होणारी असते आणि महत्त्वाची गोष्ट कसं आहे मुलांना डब्याला दिली ना एका मिनिटातच ती असा डबा फस्त करते नाही का, अशी एकदम टेस्टी होणार आहे। आता हे कांदा काय करायचा आपल्याला लालसर होस्तोवर परतून घ्यायचा। आता कांदा आपला लालसर झालेला आहे त्यामध्ये मी एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून आणि थोडीशी कोथिंबीर, त्याला मी स्वच्छ धुवून पण घेतलेला आहे। आता ती आपण या तेलामध्ये टाकणार आहोत आणि त्याला छान असं परतून घ्यायचं। आता टोमॅटो कांदा हे छान असं आपलं परतून झालेलं आहे। आता याच्यामध्ये आपण थोडासा मसाला टाकणार आहोत, ही थोडीशी हळद टाकायची पहिली आणि आता कांदा मसाला घेतलेला आहे तो सपाट असा चमचा घेतलेला आहे, जास्त पण नाही घेतलेला कारण का मी मसाले जास्त वापरत नाही, लहान मुलांच्या डब्यासाठी असतात ना त्याच्यामुळे मी मसाले हे कमीच वापरते। कसं आहे आपण सोप्या पद्धतीने झटपट लहान मुलांच्या डब्यासाठी कशी तयारी लवकर होईल त्या हिशोबाने आपण या रेसिप्या करीत आहोत आणि कमी तिखट आहे त्याच्यामुळे ती खायला पण खूप छान लागते। आता ही मटकी आहे ना ती ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत। मोड आलेली मटकी आता आपण त्याच्यात टाकलेली आणि कसं तुमच्या मुलांना जर तिखट वाटत असलं तर तुम्ही जास्त टाकू पण शकता। थोडंसं मीठ टाकायचं, सर्व असं हलवून घ्यायचं। आणि कसं आहे मित्रांनो मटकी खाल्ल्यामुळे ना स्नायूंना बळकटी, अजून आपण म्हणतो ना जे पोरं व्यायाम करतात त्यांच्यासाठी पण डॉक्टर हा नेहमी सल्ला देतात नाही का मोड आलेली मटकी खाण्याचा। आणि नेहमी खावी मटकी, मोड आलेली खूप छान असते आणि महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये प्रथिने जीवनसत्व भरपूर प्रमाणात असतात। हो आता याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत। आता किती वेळ आपण झाकण ठेवायचं? ह्याच्यावर आपण 2 मिनिटं आपण झाकण ठेवून घेणार आहोत म्हणजे छान अशी आपली वाफ निघते। आता आपले 2 मिनिटं झालेले आहेत, आपण आता झाकण काढून बघत आहोत तर बघू शकता मस्त अशी आपली मटकीची उसळ तयार झालेली आहे आणि घरी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सोप्या पद्धतीची आहे आणि झटपट बनणारी आहे। आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राइब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा। तर चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये। धन्यवाद। धन्यवाद।